Hello everyone, welcome to my YouTube channel Avinash Pawar EMRS. Today we are going to study second part of his first flight by Liam of Flaherty. Let's study. Ga, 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 he cried, begging her to bring him some food. Gaul call, ah, she screamed back derisively. आणि मग तो पक्षी जो आहे आईच्या तोंडात माशाचा त्याने पाहिलेला आहे की आहे छोटासा तुकडा आणि तो त्याला आईला बोलवतोय गा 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 आणि मग आई पण त्याला तिकडून रिप्लाय देते गाओल कॉ शी स्क्रीम बॅक डेरिसिवली मीन इन अ मॅनर शोईंग समवन दॅट शी इज अ स्टुपिड आहेस तो अशा पद्धतीने त्याच्याकडे ती ओरडत आहे गाओल कॉला म्हणजे काय तू स्टुपिड्स आहे तू पण शिकार करायला शिक तू पण उडायला शिक असं आईला वाटतंय बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिवली अँड आफ्टर अ मिनिट ऑर सो ही अटर्ड अ जॉयफुल स्क्रीम प्लेंटिवली म्हणजे काय खूप साऱ्या वेळा तो ओरडण्याचा प्रयत्न करतो एका मिनिट आफ्टर मिनिटनं ओरडण्याचा प्रयत्न करतो की त्याला भूक खूप लागलेली आहे हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ फिश अँड वॉज लेईंग अक्रॉस टू हिम विथ इट आणि मग आईने त्याच्या तोंडामध्ये माशाचा तुकडा पकडलेला आहे आणि त्याच्या जवळ जाऊन आता ती उडते आहे कशासाठी त्याला उडण्याचं शिकवण्यासाठी सो तो आईला बोलवतोय परंतु आई म्हणते स्टुपिड आहेस तू तू पण शिक अशा पद्धतीने ते साऊंड करत आहे आणि तो जो पक्षी आहे ज्याला उडता येत नाही तो मिनिट आफ्टर मिनिट आनंदाने ओरडत आहे परंतु आईने माशाचा तुकडा पकडला आहे त्याच्या जवळ जाते की हा पण त्या माशाच्या तुकड्याच्या जवळ येण्यासाठी उडण्यासाठी त्याला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे सो ही लीन आऊट तो वाकून पुढे आलेला आहे आता हा पक्षी इगरली टॅपिंग द रॉक विथ हिज फीट आता आईजवळ आली माशाच्या तुकड्याकडून म्हणून तो आनंद व्हायला लागला त्याला आणि त्याचे फूट जो आहे तो टॅप करतोय टॅप म्हणजे उचलणे आदळणे खाली आणि रॉकवरती खडकावरती ट्राईंग टू गेट नियरेस्ट टू हर सो ही पर्यंत आपण पाहिलं होतं ही लीन्ड आउट eagerly tapping the rock with his feet, trying to get nearer to her as she flew across. आणि आईच्या जवळ तो जाण्याचा प्रयत्न करत आहे फूट त्याचे टॅप करत आहे बट वेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी हल्टेड हर विंग्स मोशनलेस आता पहा काय झालेलं आहे वेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम ते एकमेकाच्या ज्यावेळेस विरोधी होते जसं आपण चित्रामध्ये पाहिलं पहा हे चित्रामध्ये कसं दिसतंय हा जो मोठा बर्ड आहे त्याची आई आहे छोटा पक्षी आहे आणि त्याने हॉल्ट केलेला आहे तिथे ती थांबलेली आहे आणि माशाचा तुकडा त्याच्याजवळ दिलेला आहे त्याला तो फार माशाचा तुकडा घेण्यासाठी तो पक्षी जो आहे एकदम कडेला येताना दिसतोय ना त्या पद्धतीने इथे वर्णन केलेलं आहे की बट वेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी हाल्टेड ती थांबलेली आहे हर विंग्स वॉज मोशनलेस थांबलेली आहे ती द पीस ऑफ फ्लेश इन हर बीक ऑलमोस्ट विदिन द रीच ऑफ हिज बीक आणि तिच्या चोचेने त्या तिचा जो लहाना जो उडता येत नाही त्या पक्ष्याला देण्याच्या अगदी जवळ आहे ती ही वेटेड अ मोमेंट इन इज सरप्राईज वंडरिंग वाय शी डिड नॉट कम नियरर अँड देन मॅडन बाय हंगर ही डाईव्ड ॲट फिश आणि मग त्याला आश्चर्य वाटतं की आई आपल्या रोज तर जवळ येते आज का जवळ येणं मला फिश घेऊन त्याला आश्चर्य होतं आहे आणि त्याला ते मासा पाहून त्याला तर मात्र खूप वेड्यासारखं त्याला भूक लागलेली आहे बरोबर आहे विथ अ लाऊड स्क्रीम ही फेल आउटवर्ड अँड डाऊनवर्ड इन टू अ स्पेस आणि मोठ्याने ओढतोय बाहेर येतोय वर जातोय खाली येतोय अशा पद्धतीने त्या स्पेसवर तो जो ज्याला उडता येत नाही तो पक्षी सीगल देन अ मॉन्स्टरस टेरर seized him. His heart stood still. He could hear nothing, but it only lasted a minute. The next moment he felt his wings spread outward. आणि आता त्याला भूक खूप लागलेली आहे आणि आता मात्र त्याला सहन होईना आणि म्हणून तो आता त्याने त्याचे जे पंख आहेत ते स्प्रेड केलेले आहेत आउटसाईड केलेले आहेत सो द विंड रश्ड अगेन्स्ट हिज ब्रेस्ट the wind rushed against his breast feathers
देन अंडर हिज स्टमक अगेन्स्ट हिज विंग्स. आणि त्याने आता उडण्याची तयारी केलेली आहे. विंग्स त्याचे स्प्रेड केलेले आहेत. वारा पण त्याच्या छातीपासून वाहत आहे, त्याच्या पंखापासून वाहत आहे, त्याच्या स्टमक खालून वाहत आहे. ही कुड फील द टिप्स ऑफ हिज विंग्स कटिंग थ्रू द एअर. आणि त्या वाऱ्याचा जो स्पर्श आहे तो त्याच्या विंग्सला आता लागत आहे. ही वॉज नॉट फॉलोइंग हेडलॉंग नाव. ही वॉज सोअरिंग ग्रॅज्युअली डाऊनवर्ड अँड आउटवर्ड. आता पहा, हेडलॉंग म्हणजे काय? विथ द हेड लीडिंग, फ्लाय विथ अ ग्रेट हाईट. त्याला आता तो जो उंचावरून लढण्यासाठी तो जो आहे तो तयार झालेला आहे. आणि थोडंसं वर जातो आहे, खाली येतो आहे, डाऊनवर्ड आउटवर्ड, खाली जातो आहे, पुन्हा थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न करतो आहे. ही वॉज नो लॉंगर अफ्रेड. ही जस्ट फेल्ट अ बिट डिझी अँड अनकम्फर्टेबल फिलिंग ऑफ स्निपिंग. स्निपिंग म्हणजे काय? गरगरणे, बरोबर आहे ना, भोवळ्याने. अराउंड द लुझिंग ऑफ वन बॅलन्स, म्हणजेच काय? थोडंसं अनबॅलन्स होतोय तो, बरोबर आहे. सो ही सॉ अ स्नोरिंग ग्रॅज्युअली डाऊनवर्ड आउटवर्ड. ही वॉज नो लॉंगर अफ्रेड. आता मात्र त्याला भीती नाही राहिलेली. ही जस्ट फेल्ट अ बिट डिझी. देन ही फ्लॅप्ड हिज विंग वन्स. ही सोड अपवर्ड. गा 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 गा. गाऊल कॉल हिज मदर सूप्ड पास्ट हिम. आणि मग त्याने त्याचे जे विंग्ज आहेत ते फडफडले आहेत. आणि मग त्याचे जे आई पण आहे, ओढत आहे तो गा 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 गाऊल घॉल हिज मदर. त्याची जी आई आहे त्या मदरने पण, त्याच्या आईने झेप घेतलेली आहे. सूप्ड पास्ट हिम हर विंग्स मेकिंग अ लाऊड नॉईज. आईने पण आवाज तिकडून दिलेला आहे. ही अन्सर्ड हर विथ अनादर स्क्रीम. आणि आई ओढून जवळून जात आहे उडत उडत. मग तोही तिच्या ओरडण्याला, आवाजाला प्रतिसाद देत आहे. देन हिज फादर फ्ल्यू ओव्हर हिम स्क्रीमिंग. ही सॉ हिज टू ब्रदर अँड सिस्टर फ्लाईंग अराउंड हिम, curveting and banking and soaring and diving. आणि आता इथे शब्द आलेला आहे कर्वटिंग, म्हणजे स्लिपिंग लाईक अ हॉर्स, घोड्यासारखं वागणे. कशा पद्धतीने ते वाकायचे, झेप घ्यायचे, उंच आकाशात उडायचे, आई वडील आणि त्याचे भाऊ आणि बहीण. दॅन ही कम्प्लिटली फॉरगॉट दॅट ही हॅड नॉट ऑलवेज बीन एबल टू फ्लाय. आणि आता तो विसरलेला आहे की मला उडता येणार नाही, हे तो विसरलेला आहे. and commanded himself to dive and soar and curve, shrinking shrilly. आणि मग स्वतःलाच कमांड देतोय तो की मी पण आता झेप घेणार आहे, उंच ओरडणार आहे. कर्व म्हणजे वाकड्या तिडक्या झेपा घेणार आहे. शिर्किंग नाव आवाज घेत मी उंच. शिरीली आनंदाने आवाज करत मी उडणार आहे. सो ही वॉज नियर द सी नाव, flying straight over it, facing straight out over the ocean. He saw vast green sea beneath him, with his little ridges moving over it, and he turned his beak sideways and cawed amusedly. आता तो जो पक्षी आहे तो पाहतो की किती अथांग समुद्र त्याच्या जवळ आहे. तो समुद्र जो आहे तो अतिशय विशाल आहे आणि ग्रीन सी त्याला असं खाली दिसत आहे. रिजेस म्हणजे काय? जो वर जाणारा पृष्ठभाग आहे, वरचा पृष्ठभाग, तोही पृष्ठभाग त्याला दिसत आहे. आणि अशा पद्धतीने तो आता सर्व त्याने पाहिलेलं आहे. हिज पॅरेंट्स and brothers and sisters had landed on the green flooring ahead of him. आणि आई वडील जे आहेत ते जो पुढे ग्रीन फ्लोअर आहे, समुद्र जो आहे, पाणी जे आहे त्याच्यावरती ते लँड करतायत, म्हणजे जात आहेत, खाली उतरत आहेत. दे वेर बेक नॉकिंग टू हिम. बेक नॉकिंग म्हणजे काय? खून करून बोलवणे. सो कॉलिंग शेरीली, आनंदाने त्याला बोलवत आहेत, ओढून बोलवत आहेत. ही ड्रॉप्ड हिज लेग टू स्टँड ऑन द ग्रीन सी. पाय उतरण्याच्या वेळेस जसं विमान खाली करतं, चाक जसे खाली येतात उतरण्याच्या वेळेस, तसं त्यांचे पक्ष्यांचे पण पाय असे खाली येतात उतरण्याच्या वेळेस, बरोबर आहे, लँड होण्याच्या वेळेस. सो हिज लेग्स सँक इन टू इट. आणि पाय ते पाण्यामध्ये बुडवत आहेत.
ही स्क्रीम्ड विथ फ्राईट अँड अटेम्प्टेड टू राईज अगेन फ्लॅपिंग हिज विंग. आता जो हा पक्षी आहे तो ओरडतोय उंच, त्याचबरोबर ओरडतोय आणि त्याला भीतीही वाटते आणि तो प्रयत्न करतोय की त्याचे विंग्स जे आहेत, पंख जे आहेत, फडफडण्याचे त्याने प्रयत्न सुरू केलेले आहेत. बट ही वॉज ट्राईड अँड वीक विथ हंगर. परंतु त्याने प्रयत्न केलेला आहे, परंतु भूकही लागलेली आहे. सो अँड ही कुड नॉट राईज. भूक लागलेली आहे त्याच्यामुळे त्याला आता उंच आकाशामध्ये उडता येत नाही. एक्झॉस्टेड बाय अ स्ट्रेंज एक्झरसाइज. आता मात्र त्याला ही आश्चर्यचकित करणारी त्याने ही एक्झरसाइज केलेली आहे. हिज फीट सँक इन टू द ग्रीन सी अँड देन हिज बेली टच्ड इट अँड देन ही सँक नो फार्दर. ही वॉज फ्लोटिंग ऑन इट. Around him his family was screaming, praising him. Their beak were offering him scrape of a dogfish. He had made his first bite. आणि म्हणून त्या पक्षाने आता त्याची जी भीती आहे ती हळूहळू थोडीशी भीती येते, ओढतोय आणि म्हणून त्याने हिज फिट सँक इन टू द ग्रीन सी. आता त्याने त्याचे जे पाय आहेत त्या समुद्रामध्ये बुडवलेले आहेत. त्याची जी बेली आहे, पोट जे आहे तेही टच त्याला झालेलं आहे. ही सँक नो फार्दर. तोही बुडलेलाही नाही त्या पाण्यामध्ये. ही वॉज फ्लोटिंग ऑन इट. तो आकाशामध्ये तो तरंगलेला पण आहे. सो अँड अराउंड हिम हिज फॅमिली. त्याच्याबरोबर त्याचे आईवडील हे सगळे त्याच्यासोबत आहेत. त्याला त्याची ती स्तुती करत आहेत. अँड देअर बिग. त्याच्या चोचीची तुलना करत आहेत. नंतर त्याला ते फिश जे आहेत तेही त्याने दिलेलं आहे आणि त्याने ही हॅड मेड हिज फर्स्ट फ्लाईट. त्याने ती पहिली जी आकाशामध्ये उंच उडण्याची भरारी जी आहे ती त्याने घेतलेली आहे. अशा स्वरूपाची हा एक लेसन आहे जो आपण पाहिलेला आहे. हिज फर्स्ट फ्लाईट.